Part 2. They looked in the folds of her dress, in the folds of her cloak, in her pockets, everywhere, but they could not find it. Are you sure you still had it on when you left the hall? He asked. Yes, I touched it in the hall at the ministry. But if you had lost it in the street, we would have heard it fall. It must be in the cab. Yes, that's probably it. Did you take his number? No. क्लोक फ्रॉक एव्हरीवेअर सगळीकडे. त्यांनी तिच्या ड्रेसच्या घड्यांमध्ये पाहिले, तिच्या वरच्या झग्यामध्ये, तिच्या खिशांमध्ये, सगळीकडे पाहिले, पण त्यांना तो हार काही सापडेना. तुला खात्री आहे आपण हॉलवरून निघालो तेव्हा तो हार तुझ्या गळ्यातच होता? त्याने विचारले. हो, मंत्रालयातील हॉलमध्ये असताना मी त्याला स्पर्श करून पाहिले होते. पण जर तो रस्त्यावर हरवला असेल तर तो खाली पडताना आपल्याला आवाज ऐकू आला असता. तो नक्कीच टॅक्सीमध्ये पडला असावा. हो, तसेच झाले असेल. तू त्याचा नंबर घेतला आहेस का? नाही. They stared at each other, stunned. At last Loisel put his clothes on again. I'm going back, he said, over the whole route we walked, and see if I can find it. He left. She remained in her ball dress all night, her mind blank. Her husband returned at about 7 o'clock. He had found nothing. स्टन हताशपणे. रूट मार्ग. नथिंग काहीच नाही. ब्लँक म्हणजे शून्य. त्यांनी हताशपणे एकमेकांकडे पाहिले. शेवटी लॉयझलने पुन्हा कपडे घातले. मी परत येतो, तो म्हणाला. जिथून आपण चालत गेलो त्या पूर्ण रस्त्यावर आणि तिथे कुठे सापडत आहे का ते पाहतो. तो निघाला. ती सुन्न डोक्याने रात्रभर तिच्या पार्टी ड्रेसमध्ये तशीच बसून राहिली. साधारण सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास तिचा नवरा परत घरी आला, पण त्याला काहीच सापडले नाही. He went to the police, to the newspapers to offer a reward, to the cab companies, everywhere the tiniest glimmer of hope led him. She waited all day in despair at this frightful disaster. न्यूजपेपर वर्तमानपत्र. रिवॉर्ड बक्षीस. ग्लिमर आशेचा किरण. डिस्पेअर निराश. फ्राइटफुल भयानक. डिझास्टर अनर्थ. तो पोलिसांकडे गेला होता. नंतर वर्तमानपत्र या सगळ्यांमध्ये जाहिराती दिल्या, बक्षीस जाहीर केले. टॅक्सीच्या कार्यालयामध्ये जिथे जिथे अंधुक आशेचा किरण वाटेल तिथे सगळीकडे जाऊन त्याने चौकशी केली. या घडलेल्या अनर्थामुळे निराश होऊन ती दिवसभर वाट पाहत राहिली. Loisel returned in the evening, a hollow, pale figure. He had found nothing. You must write to your friend, he said. Tell her you have broken the clasp of your necklace and that you are having it mended. It will give us time to look some more. She wrote as he dictated. Hollow, हताश. Broken, तुटलेला. Clasp, फासा किंवा क्लिप. Mended, दुरुस्त. संध्याकाळी हताश होऊन थकून लॉयझेल घरी परत आला. त्याच्या हाती काहीच लागले नव्हते. तू तुझ्या मैत्रिणीला लिहून कळव, तो म्हणाला. तिच्या हाराचा फासा तुझ्याकडून तुटला आहे म्हणून तो तू दुरुस्तीला दिला आहेस असे तिला सांग, म्हणजे अजून थोडं शोधायला आपल्याला अवधी मिळेल. त्याने ज्याप्रमाणे सांगितले तसे तिने लिहिले. At the end of 1 week, they had lost all hope, and Loisel, who suddenly looked aged, declared, we must consider how to replace the jewel. And so they went from jeweler to jeweler, looking for a necklace like the other one, consulting their memories, both sick with grief and anguish. Jeweler, सराफ. Consulting, आठवून. Grief, दुःख. Anguish, व्यथा. आठवडा संपला तशी त्यांची उरली सुरली आशा देखील संपली आणि एकाएकी म्हातारा दिसू लागलेला लॉयझेल म्हणाला, तो दागिना कसा भरून देता येईल याचा आपण विचार केला पाहिजे. आणि मग ते दोघे आपापल्या स्मरणशक्तीला ताण देत हुबेहूब
त्या हारासारखा दिसणाऱ्या हाराच्या शोधामध्ये एका सराफाकडून दुसऱ्या सराफाकडे निघाले. दोघेही दुःखाने आणि व्यथेने व्याकुळ झाले होते. In a shop at the Palace Royal, they found a string of diamonds which seemed to be exactly what they were looking for. It was worth 40,000 francs. They could have it for 36,000. फाउंड सापडला. डायमंड हिरे. वर्थ साधारण एक्झॅक्टली अगदी तंतोतंत. पॅलेस रॉयल इथल्या एका दुकानात ते शोधात असलेला हुबेहूब दिसणारा एक हिऱ्यांचा हार त्यांना दिसला. त्याची किंमत 40,000 फ्रँक होती. फ्रँक फ्रान्समधील नाणे. पण तो त्यांना 36,000 मिळू शकणार होता. So they begged the jeweler not to sell it for 3 days, and they made an arrangement that he would take it back for 34,000 francs if the other necklace was found before the end of February. Loisel had 18,000 francs which his father had left him. He would borrow the rest. Begged विनवणी. अरेंजमेंट व्यवस्था. बॉरो उसने घेणे. रेस्ट राहिलेली. त्यांनी त्या सराफाला 3 दिवस तो हार कोणालाही विकू नकोस अशी फार कळकळीची विनंती केली आणि फेब्रुवारी महिन्याअखेरपर्यंत जर मूळचा हार सापडला तर हा नवा हार 34,000 फ्रँक मध्ये तो सराफ परत घेईल असा त्याने करार केला होता. लॉयझेलकडे त्याच्या वडिलांनी त्याच्यासाठी ठेवलेले 18,000 फ्रँक होते. बाकीचे ते उसने घेऊ शकणार होते. And he did borrow. He gave notes, made ruinous agreements, deal with every type of money lender. Then he went to get the new necklace and laid down on the jeweler's counter 36,000 francs. Ruinous तोट्याचे. Agreements करार. Deal सौदा. Money lender सावकार. आणि त्याने ते पैसे खरोखरच उसने घेतले. त्याने लिखित पावत्या केल्या, तोट्याचे करार केले, सर्व प्रकारच्या सावकारांशी सौदे केले. अखेरीस तो नवीन हार विकत घेण्यासाठी तो गेला आणि त्याने सराफाच्या काउंटरवर 36,000 फ्रँक ठेवले. When Madame Loisel took the necklace back, Madame Forestier said coldly, "You should have written it sooner. I might have needed it." Took घेणे, coldly शांतपणे, sooner लवकर, needed गरज होती. मादाम लॉयझेल जेव्हा हा हार परत देण्यासाठी मादाम फॉरेस्टियरकडे गेली. आता इथे मादाम हा शब्द आहे जो आपण आपल्याकडे मॅडम असं वापरतो, तो फ्रेंच भाषेमध्ये मादाम असं म्हटलेला आहे. मादाम फॉरेस्टियरकडे गेली आणि तेव्हा ती म्हटली, तू हा हार लवकर परत आणला असतास तर बरे झाले असते, कारण मला याची कदाचित गरज पडली असती. From then on, Madame Loisel knew the horrible life of the very poor, but she played her part heroically. The dreadful debt must be paid. She would pay it. They dismissed their maid, they changed their lodging, they rented a garret under the roof. Horrible, भयानक. Heroically, धीराने. Dreadful, भीतीदायक. Maid, मोलकरीण. Rent, भाडे. Roof, छप्पर. आणि त्यानंतर गरीब लोकांचे आयुष्य काय असते त्याचा दारुण अनुभव मादाम लॉयझेल घेऊ लागली. पण तिने ती भूमिका मोठ्या धीराने निभावली. कर्जाचा प्रचंड मोठा डोंगर फेडायचा होता आणि ते ती करणार होती. त्यांनी आपल्या मोलकरणीला कामावरून काढून टाकले, आपले राहते घर बदलले आणि एका छप्पर असलेल्या पोटमाळ्यावरच्या खोलीत ते भाड्याने राहू लागले. She came to know the drudgery of household, the odious labors of the kitchen. She washed the dishes, the dirty linen. She carried the garbage down to the street every morning and carried up the water, stopping at each landing to catch her breath and dress like a commoner. She had to bargain at markets, quarrel and face insults over every miserable sou. Drudgery, अपार कष्ट. Garbage, कचरा. Commoner, सामान्य. क्वारल भांडण.
घरकामातील अपार कष्टाची, स्वयंपाकघरातील नावडत्या रटाळ कामाची तिला जाणीव झाली. आता ती रोज धुणी भांडी करायची, सकाळी रस्त्यापर्यंत कचरा नेऊन टाकायची आणि पाणी भरून वर नेताना जिन्यातल्या प्रत्येक टप्प्यावर दमून भागून श्वास घेत थांबायची. आता तिची राहणी अगदी एका सामान्य स्त्रीसारखी झाली होती. वेळप्रसंगी क्षुल्लक किमतीच्या नाण्यासाठी तिला बाजारात घासाघीस करावी लागे, कधी भांडण तर कधी अपमान सहन करावा लागे. Each month they had to pay some loans, renew others, get more time. Her husband worked extra every evening, doing accounts for a tradesman, and often late into the night he sat copying a manuscript at 5 sous a page, and this life lasted 10 years. At the end of 10 years, they had paid off everything, even the interest. लोन, कर्ज, ट्रेड्समॅन, व्यापारी, मॅन्युस्क्रिप्ट, हस्तलिखित, इंटरेस्ट, व्याज. दर महिन्याला त्यांना काही कर्ज चुकते करावे लागे, तर काही कर्ज जास्त काळासाठी नव्याने सुरू करावे लागे. तिचा नवरा जास्तीचे काम करत होता. रोज संध्याकाळी एका व्यापाऱ्याकडे हिशोबाचे काम करण्यासाठी तो जायचा आणि त्यानंतर अनेकदा रात्री उशिरापर्यंत जागून एका पानाला 5 सू म्हणजे कमी किमतीचे फ्रांसचे फ्रेंच नाणे ते सू या दराने एका हस्तलिखिताच्या लिखाणाचे काम करीत बसे. आणि 10 वर्षे त्यांनी अशा प्रकारचे आयुष्य काढले होते. 10 वर्षात त्यांनी व्याजासहित सर्व कर्ज फेडून टाकले. Madame Loisel looked old now. Often she brooded over the past. What would have happened if she had not lost that necklace? How strange life is, how fickle, how little is needed for one to be ruined or saved. One Sunday, as she was walking in the campus, Alice suddenly she saw Madame Forrester, still young, still beautiful, still charming. Brooded, कुटणे, स्ट्रेंज, विचित्र, फिकल, क्षणभंगूर, ऋण, सर्वनाश. मादाम लॉयझेल आता वयस्कर दिसू लागली होती. ती अनेकदा भूतकाळ आठवून कुटत बसायची की तो हार जर आपल्या हातून हरवलाच नसता तर काय झाले असते. आयुष्य किती विचित्र असते, क्षणभंगूर असते. एखादी छोटीशी गोष्ट सुद्धा जीवनाच्या अधोगतीचे किंवा प्रगतीचे कारण बनू शकते. याचा विचार ती सतत करत बसायची. एका रविवारी कॅम्पस एलिझम मधून जात असताना तिला अचानक मादाम फॉरेस्टियर दिसते. अजूनही तशीच तरुण, तशीच सुंदर आणि तितकीच आकर्षक. Madame Loisel felt emotional. Should she speak to her? Yes, of course. And now that she had paid, she would tell her all. Why not? She went up to her. Good morning, Jean. The other, astonished to be addressed so familiarly by this common woman, did not recognize her. She stammered, But, madam, I don't know. You must have made a mistake. इमोशनल, भावुक, ॲस्टॉनिश, आश्चर्याने, रिकग्नाइज, ओळखणे, स्टॅमर, गडबडणे. तिला बघून मादाम लॉयझेल भावुक झाली. तिच्याशी बोलावे की नको? हो, नक्कीच. आता आपण कर्जमुक्त झाल्यानंतर तिला सर्व काही सांगायला हरकत नाही, होय ना? ती स्वतःशीच काहीतरी बोलत होती आणि आता ती तिच्या जवळ गेली. सुप्रभात जेनी, ती तिच्या जवळ जाऊन म्हणाली. तिने मात्र एका सामान्य महिलेने इतक्या जवळीकपणे आपल्याला हाक मारावी याचे आश्चर्य वाटून तिला न ओळखल्याने ती गडबडून म्हणाली, पण मादाम, मी तुम्हाला ओळखत नाही. तुमची काहीतरी चूक होते. नो, आय एम मॅथिल्डा लॉयझेल. Her friend uttered a cry. Oh, my poor Matilda, how you have changed. Yes, I have had some hard times since I last saw you, and many miseries, and all because of you. Me? How can that be? Uttered व्यक्त होणे. Cry ओरडणे. Poor बिचारे. Miseries दयनीय अवस्था. नाही, मी मॅथिल्डा लॉयझेल. अगं मॅथिल्डा, काय अवस्था झालीये तुझी? तिची मैत्रीण ओरडली. होय, तुला शेवटची भेटली होते त्यानंतर माझा खडतर काळ सुरू झाला आणि प्रचंड हालही, आणि ते सर्व काही तुझ्यामुळे. माझ्यामुळे? ते कसं शक्य आहे?
You remember that diamond necklace that you lent me to wear to the ministry party? Yes, well, I lost it. What do you mean? You brought it back? I brought you back another exactly like it, and it has taken us 10 years to pay for it. It wasn't easy for us. We had very little, but at last it is over, and I am very glad. Remember, आठवणे, brought परत देणे, another दुसरा, glad समाधानी. तुला आठवतं मंत्रालयातील पार्टीसाठी तो हिऱ्यांचा हार तू मला घालायला दिला होतास? हो, मग तो माझ्याकडून हरवला. म्हणजे काय? तो हार तर तू मला परत केलास की? हुबेहूब तसाच दुसरा हार मी तुला परत केला. मात्र त्याची किंमत चुकवायला आम्हाला 10 वर्षे लागली. आमच्याकडे फारसं काही नव्हतं, त्यामुळे आम्हाला ते फार कठीण गेलं. पण आता ते सगळं संपलं आहे आणि त्यामुळे आता मी खूप समाधानी आहे. Madame Forestier was stunned. You say that you bought a diamond necklace to replace mine? Yes. You didn't notice then? They were very similar. And she smiled with proud and innocent pleasure. Stun अचंबित होणे. Bought विकत घेतला. Similar एकसारखे. Proud अभिमान. Innocent निरागस. Pleasure आनंद. मादाम फॉरेस्टर अचंबित झाली. म्हणजे माझा हार परत करण्यासाठी तू हिऱ्यांचा हार विकत घेतलास असे तुझे म्हणणे आहे का? हो. तुझ्या लक्षात नाही का आलं? ते दोन्ही हार अगदी एकसारखेच दिसत होते असं म्हणून ती अभिमानाने निरागसपणे हसली. Madame Forestier, deeply moved, took both her hands. Oh, my poor Mathilda! Mine was an imitation. It was worth 500 francs at most. Adapted from The Necklace by Guy de Maupassant. Deeply पूर्णपणे. इमिटेशन नकली. मादाम फॉरेस्टियरने भावना विवश होऊन किंवा सद्गदित होऊन तिचे दोन्ही हात घेतले. मॅथिल्डाला म्हणाली, अरे रे रे, बिचारी माझी मॅथिल्डा, अगं माझा तो हार तर नकली होता आणि तो जास्तीत जास्त 500 फ्रँकचाच असेल. गाय दा मोपासा यांच्या तो हार या कथेवर आधारित ही कथा आहे.